Hello students, welcome once again. So today we are going to start a new topic and the topic is kinetic theory of gases and radiations. आपण लास्ट लेक्चर पर्यंत मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ द फ्लुइड्स हा टॉपिक कंप्लीट केलेला आहे. फिजिक्स फर्स्ट पार्ट मधले हे टॉपिक सुरू आहेत. ओके, मग त्याच्या आधी रोटेशनल डायनामिक्स असेल किंवा काही साऊंडचा एखादा टॉपिक असेल, वेव्हचा टॉपिक असेल. ठीक आहे, हे सगळं टॉपिक पार्ट फर्स्टमध्ये येतं फिजिक्सच्या. सो आता दोन टॉपिक आपले राहिलेले आहेत. एक टॉपिक आहे तो हा कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन आणि याच्या पुढचा थर्मोडायनामिक्स. थोडेसे एकमेकांना रिलेटेड आहेत कारण हे जे दोन टॉपिक आहेत हे फिजिक्समधला एक वेगळाच सेक्शन आहे असं आपण म्हणूया. थोडंसं आता आपण लास्ट लेक्चरला जे काय बघितलं होतं ते फ्लुइड्स रिलेटेड होतं. फ्लुइडचा एक टाईप होता, मग त्याच्यामध्ये फ्लुइड जर स्टॅटिक असेल तर काय, डायनॅमिक असेल तर काय, तर तो एक इन जनरल स्टडी होता. सगळा मोशन रिलेटेड होतं बरंचसं त्याच्यामध्ये. आता हे या टॉपिकमध्ये कन्सेप्ट थोड्याशा बदलणार आहेत. ओके, सो कायनेटिक थेरी म्हणजे इट इज अगेन रिलेटेड विथ द मोशन असं म्हटलं तरी चालेल. पण महत्त्वाचा काय वर्ड आहे की गॅसेस अँड रॅडिएशन्स. नो, व्हॉट आर द गॅसेस अँड रॅडिएशन्स? आपल्याला माहिती आहे की मॅटर्स, वी हॅव मॅटर्स ऑफ थ्री टाइप्स, दॅट इज सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस असं आपण म्हणतो. पदार्थाच्या तीन अवस्था आहेत. सॉलिड म्हटलं की आपण इमॅजिन करू शकतो एनी सॉलिड, लिक्विड म्हटलं की इमॅजिन करू शकतो आणि गॅस म्हटलं की सुद्धा इमॅजिन करू शकतो. मग हायड्रोजन, ऑक्सिजन, हेलियम, नायट्रोजन, कार्बन मोनॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड, वी कॅन कन्सिडर द नंबर ऑफ गॅसेस. ओके, सो त्या गॅसेस रिलेटेड स्टडी येईल तो म्हणजे कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. त्याची एक थिअरॉटिकल theory in the sense related with the kinetic energy, okay, related with the motion of the gases or some basic fundamental characteristics of the gases किंवा फंडामेंटल प्रॉपर्टीज ऑफ द गॅसेस. गॅस म्हटलं की नक्की काय असतं, मग त्याच्यामध्ये त्याचं मास आलं, मग तिथं व्हॉल्यूम आलं, टेम्परेचर आलं, प्रेशर आलं, बरोबर, नंबर ऑफ मोल्स आले, नंबर ऑफ मोल्समध्ये पुन्हा गॅस मोलेक्युल्स आले, पुन्हा मोल्स गॅस मोलिक्युल्स इन सिंगल मोल आले, पुन्हा त्याचं वेट, मास आलं, मास ऑफ द ऑल द गॅस मोलिक्युल्स किंवा मोलर मास आलं, एका मोल सिंगल मोलचं मास आलं. हा सगळा स्टडी त्याच्यामध्ये येत राहतो. ओके, म्हणजे एवढे सगळे पॅरामीटर्स तिथे येतात. त्याच्याबरोबरच काही कॉन्स्टंटसुद्धा तिथे येतात. आपण हे सगळं आपण सुरुवातीला बघणारच आहे. आज आपण जस्ट टॉपिकची इंट्रोडक्शन करणार आहोत आणि एक टॉपिकमधले एक 2 ते 3 महत्त्वाचे पॉईंट्स जे आहेत इंटरेस्टिंग आहेत ते बघणार आहोत आणि मग त्याच्याशी रिलेटेड जे काही CETचे क्वेश्चन्स आहेत ते डिस्कस करणार आहोत. ओके, सो मॅटरचे 3 स्टेट्स ऑफ मॅटर आपल्याला समजलं, सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. ह्या तिघांमधला जो बेसिक डिफरन्स आहे तो आपण काय सांगू शकतो तर इंटरमोलेक्युलर रेंज बिटवीन द मोलेक्युल्स असं आपण म्हणूया. दोन मोलेक्युलच्या मध्ये असलेली रेंज. थोडंसं सरफेस टेन्शनमध्ये आठवते का बघा, आपण इंटरमोलेक्युलर रेंज ही डेफिनेशन बघितलेली होती. समजा आपण सॉलिड घेतलं, लिक्विड घेतलं आणि गॅसेस घेतलं, ह्या तिन्हीचं जर कंपॅरेटिव्हली जर विचार केला तर सॉलिडमधले जे काही छोटे छोटे पार्टिकल्स आहेत ते सगळे असे एकमेकांना धरून ठेवलेले आहेत बघा. याचा अर्थ काय की त्यांच्यामध्ये फोर्स आहे किंवा ती जी रेंज आहे ती फार कमी रेंज आहे आणि रेंज कमी असल्यामुळे त्यांच्यामधला इंटरमोलेक्युलर फोर्स कसा आहे, जास्त आहे. तेच थोडंसं लिक्विड कन्सिडर करा. लिक्विड थोडंसं आपण म्हणूया की लिक्विड थोडंसं व्हॉट वी कॅन से त्यांच्यामध्ये असलेला इंटरमोलिक्युलर फोर्स थोडासा कमी आहे, लूज आहे लिक्विडनं. आणि त्याच्याहीपेक्षा गॅसेस कन्सिडर केलं तर गॅसेस अजून लूज आहेत. ओके, मला सांगा, सॉलिड आणि कदाचित लिक्विडला पण एक परफेक्ट शेप नाही आहे, पण सॉलिडला परफेक्ट शेप असतो. लिक्विड एखाद्या कंटेनरमध्ये ठेवल्यानंतर त्याला शेप मिळतो. किंवा जर आपण एखादं विस्कस कन्सिडर केलं, विस्कॉसिटी असलेलं लिक्विड, ल्युब्रिकंट किंवा डेन्सिटी हाय असलेलं तर त्याला शेप आहे असं आपण म्हणतो. पण जर गॅसेसचा विचार केला तर गॅसेसमध्ये आपण परफेक्ट शेप किंवा साईज आहे का गॅसेसला? नो. पण ते एखाद्या कंटेनरमध्ये जर प्लेस केले तर मग म्हणू शकतो की आपण त्या कंटेनरचा जो काही साईज शेप असेल तो म्हणजे त्या गॅसचा साईज आणि शेप आहे असं आपण इमॅजिन करू शकतो. मग समजा एखाद्या क्यूबमध्ये गॅसेस फिल्ड केलेला आहे किंवा एखाद्या स्पेअरमध्ये गॅस फिल्ड केलेला आहे, एखाद्या सिलेंडरमध्ये गॅस फिल्ड केलेला आहे, बरोबर. ज्या कंटेनरमध्ये, ज्या व्हेसलमध्ये तो गॅस इन्क्लूड केलेला आहे त्याच्या शेपप्रमाणे त्या गॅसचा शेप आपण कन्सिडर करतो, इमॅजिन करतो. त्यामुळे गॅसेसना परफेक्ट शेप असतो का तर परफेक्ट शेप असत नाही. ओके, आता गॅसेस रिलेटेड काही लॉज होते बघा. तुम्ही एक
आयडियल गॅस इक्वेशन ऐकलं असेल, पी व्ही इज इक्वल टू NRT म्हणतात बघा, पी व्ही इज इक्वल टू NRT. तर ते इक्वेशन कसं आलं, तर त्याच्यासाठी 3 लॉज, जे 3 लॉज आहेत ते डिपेंड आहेत. एक बॉइल्स लॉ म्हटलं जातं, एक चार्ल्स लॉ म्हटलं जातं आणि एक गे ल्युसास लॉ असं म्हटलं जातं. BCG असं लक्षात ठेवा, BCG. सो बॉइल्स, चार्ल्स अँड गे ल्युसास या 3 लॉजपासनं हे आयडियल गॅस इक्वेशन मिळालं, किंवा त्याला आपण सिंपल गॅस इक्वेशन म्हणूया. आता आयडियल शब्द का आला, कारण त्या गॅसला आयडियल कन्सिडर केलं. आता इथं आपल्याला आयडियल आणि रिअल असे 2 टाईपचे गॅसेस बघायचे आहेत. आता ॲक्च्युली आयडियल गॅसेस हे प्रेझेंट नसतात, बट ॲट सम सर्टन कंडिशन, हायड्रोजन असेल किंवा ऑक्सिजन असेल, नायट्रोजन असेल, यांना आपण आयडियल गॅसेस कन्सिडर करू शकतो. ओके, आयडियल गॅसेस आर नॉट प्रॅक्टिकली अवेलेबल, ॲक्च्युली ते रिअल गॅसेस आहेत. बरोबर. आता बघा, आपण असं म्हणूया की गॅस म्हटलं की काय, की त्यांच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स हा फार कमी आहे, म्हणजे ते 2 मॉलिक्युल्स हे वेगवेगळे आहेत असं आपण म्हणूया. ओके, पण ते जर आपण आयडियल गॅससाठी कन्सिडर केलं तर, किंवा रिअल गॅससाठी कन्सिडर केलं तर आपण म्हणूया की देर आर इंटरमॉलिक्युलर फोर्स विच इज मिनिमम, आणि त्यांच्यामध्ये सेपरेशन आहे, हे रिअल गॅसमध्ये प्रेझेंट असतं. ओके, ॲक्च्युअली आयडियल गॅसेस प्रॅक्टिकली कन्सिडर केले जातात, ते अवेलेबल नाहीत, बट इट कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ प्रॅक्टिकली. ओके, सो हे जे आयडियल गॅस इक्वेशन आहे, हे इक्वेशन आपल्याला सुरुवातीला बघावं लागेल. सो हे इक्वेशन बघूया. त्या इक्वेशनमध्ये थोड्या मॅथमॅटिकल टर्म्स आहेत, काही कॉन्स्टंट्स आहेत, ॲव्हॅगॅड्रोज नंबर आहे, बोल्ट्झमन कॉन्स्टंट आहे, मोलर गॅस किंवा युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट आहे. हे कसे कसे येतात याचा स्टडी आपण करू. ते झाल्यानंतर मग बिहेवियर ऑफ द गॅस बघायचं आहे. मग बिहेवियर ऑफ द गॅस म्हणजे काय, एखादा गॅस मॉलिक्यूल जर कन्सिडर केला तर तो काही असा आहे का की एक मास असलेल्या पार्टिकलसारखा तो सरळ वरती टाकला की सरळ खाली येतोय न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन प्रमाणे, तर असं होत नाही. तर तो रॅन्डम मोशनमध्ये असतो. मग तो रॅन्डम मोशनमध्ये असेल तर तो फ्री पाथ ट्रेस करेल ना, ट्रॅव्हर्स करेल, तयार करेल फ्री पाथ. मग तो फ्री पाथ तयार करेल, मग मीन फ्री पाथ आलं, मग त्यांची विलॉसिटी आली, मग RMS विलॉसिटी आली, ॲव्हरेज विलॉसिटी आली. ह्या सगळ्या डेफिनेशनसुद्धा आपण आज बघूया. आणि मग याच्या रिलेटेड जे काही 6 ते 7 चांगले CETचे क्वेश्चन्स आहेत जे की विचारलेले आहेत त्याचं डिस्कशन करूया. ओके, सो जस्ट इंट्रोडक्शनमध्ये मी तुम्हाला सांगितलं की सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस हे स्टेट्स ऑफ मॅटर आहेत. आता सॉलिड रिलेटेड स्टडी तुम्ही इमॅजिन करू शकता, लिक्विड रिलेटेड करू शकता आणि गॅसेस रिलेटेड सुद्धा तुम्ही करू शकता. ओके, आता ॲक्च्युअल जे 3 लॉज आहेत, ओके, ते 3 लॉज मी सांगितलं की बॉइल्स, चार्ल्स आणि गे ल्युसास, आणि ह्या तिघांच्यावरनं आयडियल गॅसचं इक्वेशन तयार झालेलं आहे. सो त्याच्या आधी काय आपण एक छोट्या छोट्या डेफिनेशन्स बघूया. गॅस लॉज, व्हॉट आर गॅस लॉज. आता याच्या आधी सॉलिड, लिक्विड, गॅसेसचा एक इंट्रोडक्शन आहे, सिंपल आहे, तुम्ही समजू शकता. द लॉज दॅट रिलेट्स द प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर. द लॉज दॅट रिलेट प्रेशर, व्हॉल्यूम अँड टेम्परेचर. ते 3 लॉ आहेत ना, ह्या तिघांमध्ये हे PVT यांचं रिलेशन येतं, प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर ऑफ द गॅस आर नोन ॲज, ऑफ द गॅस आर कॉल्ड ॲज गॅस लॉज. ओके, सो गॅस लॉज म्हणजे काय, की असे लॉज आहेत की ते कुणाशी रिलेट करतात किंवा कुणाचं रिलेशन सांगतात, प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर. मग कोण कुणाशी डायरेक्टली प्रपोर्शनल आहे, कोण कुणाशी इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे, कोण कॉन्स्टंट आहे, याचं रिलेशन या 3 लॉजमध्ये सांगितलं जातं. ओके, सो कुठले कुठले 3 लॉज मी म्हटलं, बॉइल्स लॉ आहे, चार्ल्स लॉ आहे आणि गे ल्युसास लॉ आहे. ओके, सो विल सी ऑल दीज. सो फर्स्ट बॉइल्स लॉ. ओके, सो बॉइल्स लॉ मध्ये आता हे थोडंसं लक्षात कसं ठेवायचं बघा. मी हवं तर इक्वेशन लिहितो. व्हॉल्यूम इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द प्रेशर ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर असं लिहितो, VPT. चालेल का बघा. व्हॉल्यूम इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द प्रेशर ॲट कॉन्स्टंट
टेम्परेचर अँड इट हॅज बीन डिस्कवर्ड बाय द बॉइल्स. हे कोणी सांगितलं? बॉइल्सनं सांगितलं. सो हे जे 3 गॅसेसचे इक्वेशन्स आहेत, हे 3 गॅसेसचे इक्वेशन्स आपल्याला इथं कन्सिडर करावे लागतील. आता नेक्स्ट चार्ल्स लॉ. ओके, सो पुन्हा यात व्हॉल्यूम घेऊया, फक्त इथं डायरेक्टली प्रोपोर्शनल टू हे टेम्परेचर इकडे घेऊया. मग ॲट कॉन्स्टंट काय असेल? ॲट कॉन्स्टंट प्रेशर असेल बघा. आणि तिसरा जो आहे तो गे-लुसास लॉ. आता याच्यामध्ये व्हॉल्यूम प्रेशर रिलेटेड सांगितलं, कॉन्स्टंट टेम्परेचर, व्हॉल्यूम टेम्परेचर, कॉन्स्टंट प्रेशर. आता या दोघांमध्ये रिलेशन सांगायचं. प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर, मग ॲट कॉन्स्टंट काय असेल? ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम असेल बघा. प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर, ॲट कॉन्स्टंट काय असेल? व्हॉल्यूम असेल. आधी थोडंसं तुम्हाला हे 3 लॉज पाठ करावे लागतील. हे आय थिंक याच्या आधी झाले असतील नसतील काही हरकत नाही, पण एक कन्सेप्च्युअल थिंगनं तुम्हाला हे तुम्ही पाठ करू शकता. व्हॉल्यूम प्रेशरशी इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे जेव्हा टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, हे बॉईल सांगतो. चार्ल्स सांगतो की व्हॉल्यूम टेम्परेचरशी प्रोपोर्शनल आहे जेव्हा प्रेशर कॉन्स्टंट असतं. आणि गे-लुसास सांगतो की प्रेशर हे टेम्परेचरशी डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे जेव्हा व्हॉल्यूम कॉन्स्टंट असतं. ओके, आता ह्या तिघांचा रेफरन्स, हे 3 लॉज म्हणजे काय आहेत? दीज 3 आर नथिंग बट द गॅस लॉज. ओके, आणि ह्या 3 लॉज एकत्र केले आणि 3 लॉजवरनं काय केलं? PV इज इक्वल टू NRT इक्वेशन फाइंड आउट केलं. आता तुम्ही म्हणाल ते इक्वेशन कसं आलं PV इज इक्वल टू NRT? तर आता मला सांगा, हा जर मी P इकडे घेतला तर हे PV होणार आहे ना. PV इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्स्टंट टेम्परेचर होणार आहे. हा V जर टेम्परेचरशी बघितला तर डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. हा जर प्रेशर टेम्परेचरशी बघितला तरी पण डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. म्हणजे थोडक्यात तिन्ही केसेसमध्ये जर आउटपुट बघितलं तर टेम्परेचरच वाटते बघा. टेम्परेचर टेम्परेचर टेम्परेचर. ओके, सो वी कॅन राईट देअरफॉर PV इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. सो दिस इज द फंडामेंटल थिंग विच इज फ्रॉम दिस 3 लॉज. ह्या तिन्ही लॉजचा वापर करून एक फंडामेंटल थिंग काय तयार झाली तर PV इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर. ओके, मग हेच इक्वेशन वेगळ्या पद्धतीने लिहिलं जातं. PV इज इक्वल टू NRT. हे N आणि R कसे आहेत? दोघं कॉन्स्टंट आहेत, म्हणून हे इक्वेशन तयार झालं आयडियल गॅस. सो दिस इज इक्वेशन ऑफ ideal gas. Also we can write P1 V1 upon T1 is equal to P2 V2 upon T2 which is constant. काही कॅल्क्युलेशनसाठी सुद्धा हे इक्वेशन असं लिहिलं तरी सुद्धा चालू शकतं. ओके, सो दिस इज द इक्वेशन PV is equal to NRT, or we can write P1 V1 upon T1 is equal to P2 V2 upon T2. Okay, where capital R is the universal gas constant. इथं लिहितो मी हवं तर where, हे थोडंसं स्टॅटिस्टिक आहे, universal gas constant and N is the number of moles. N म्हणजे काय? स्मॉल n जो आहे त्याला काय म्हटलं जातं? नंबर ऑफ मोल्स म्हटलं जातं. ओके, आता नंबर ऑफ मोल्स म्हणजे काय बघा, तर थोडक्यात जे काही गॅस आहे त्याचं मास डिवायडेड बाय एका मोलचं मास, म्हणजे ज्याला मोलर मास म्हटलं जातं. हे थोडंसं तुम्हाला आता केमिस्ट्रीमध्ये काही टर्म्स या आहेत का बघा. सो वी कॅन डिफाईन द नंबर ऑफ मोल्स. सो मास ऑफ द गॅस याला आपण कॅपिटल M म्हणूया, आणि अपॉन मोलर मास म्हणजे एका मोलचं मास म्हटलं जातं, ज्याला आपण MO किंवा M0 असं म्हणू. एक डिफाईन करू, मास ऑफ द गॅस टू द मोलर मास. हीच डेफिनेशन N अपॉन NA सुद्धा लिहिली जाते बघा. हे नंबर ऑफ मॉलिक्युल्स इन द गॅस आणि NA म्हणजे अवॅगॅड्रोज नंबर. ओके, सो N इज द नंबर ऑफ मॉलिक्युल्स and Avogadro's number, where Na is nothing but the Avogadro's
नंबर. बघा महत्त्वाचं काय काय आहे, डेफिनेशन, हे 3 लॉ सगळ्यात महत्त्वाचे, त्याच्यावर हे आयडियल गॅसचं इक्वेशन लिहिलं आणि त्याच्या रिलेटेडच ह्या काही क्वांटिटीज आपण डिफाईन करतोय. अजून 1-2 क्वांटिटीज आहेत, मी ते जस्ट फॉर्म्युला लिहितो. R इज इक्वल टू, ऑल्सो लिहितो मी रिलेशन, एक अल्टरनेटिव्ह रिलेशन आहे NA/KB. आता हे NA म्हणजे काय, ॲव्होगॅड्रोज नंबर, KB म्हणजे काय, बोल्ट्झमन कॉन्स्टंट. सिन्स KB इज इक्वल टू, कॉन्स्टंट आहेत बघा बरेचशे याच्यामध्ये, बोल्ट्झमन कॉन्स्टंट. सो हा जो R आहे, R म्हणजे काय, युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. आता ह्या R ची व्हॅल्यू पण आहे 8.2 जूल पर मोल पर केल्विन. दिस इज द व्हॅल्यू ऑफ R. ठीक आहे, हे आपण न्यूमेरिकलच्या वेळेस लिहू, आत्ता राहू दे, काही लिहायची गरज नाही आहे. आता फक्त ती डिफाईन करूया आपण आणि लक्षात ठेवा की कुठली क्वांटिटी कशा पद्धतीने डिफाईन केलेला आहे. सो आपण R हा असा एक रिलेट करू शकतो, हे याचं स्टॅटिस्टिक आहे. ॲज वेल ॲज आपण अजून एक रिलेशन लिहू शकतो, PV इज इक्वल टू NKBT. जसं PV इज इक्वल टू NRT लिहिलं आपण, ठीक आहे. सो PV इज इक्वल टू NRच्या ऐवजी काय लिहिलं, N इंटू KB लिहिलं, म्हणजे हा जो R आहे तो याच्याशी रिलेटेड होतोय. सो हे 2 अल्टरनेटिव्ह इक्वेशन्स आहेत आयडियल गॅस इक्वेशनचे. आता हे बघा, ह्यातलं एवढं सगळं स्टॅटिस्टिक आपल्याला कुठंतरी न्यूमेरिकलसाठी उपयोगाला पडेल. ह्यातला महत्त्वाचा फॅक्टर काय, नंबर ऑफ मोल म्हणजे काय, जे काही गॅस आहे त्या गॅसचं मास डिवायडेड बाय त्यातल्या एका मोलचं मास, ज्याला मोलर मास म्हणतो, म्हणजे नंबर ऑफ मोल्स काढले जातात. किंवा तेच N/NA फॉर्ममध्ये पण सांगितलं जातं. N म्हणजे नंबर ऑफ गॅस मोलिक्युल्स अँड डिवायडेड बाय ॲव्होगॅड्रोज नंबर. हा सुद्धा एक मोलिक्युलचा नंबर आहे, गॅस मोलिक्युलचा नंबर आहे 10⁻23 च्या पॉवरमध्ये. सो तो नंबर सुद्धा आपल्याला न्यूमेरिकलच्या वेळेस बघायला येईल. ओके, सो NA इज इक्वल टू 6.023 इंटू 10⁻, NA इज इक्वल टू 6.023 इंटू 10⁻23. Okay, so this is nothing but the Avogadro's number. So number of particles, or we can say that Avogadro's number, and this is the value of the Avogadro's number. शेवटी number of molecules आहेत ना, हे number of molecules in the gas to the Avogadro's number. So this is nothing but the N, and N is nothing but the number of moles. So this is our first point, which is nothing but the ideal gas equation. लक्षात आलं का बघा. याच्यामध्ये आपल्याला आता बिहेवियर ऑफ द गॅस बघायचं आहे. मग बिहेवियर ऑफ द गॅस म्हणजे मग मोशन बघूया, गॅस मोलिक्युलची मोशन कशी असते. मग मोशन आली की तिथं फ्री पाथ कसा तयार होतो, गॅस मोलिक्युल इकडं जाईल, पुन्हा समजा त्याला जर एखादी कोलिजन मिळालं तर तो तिथून मागे येईल, रँडममध्ये मूव्ह होतोय ना, रँडम मोशनमध्ये मूव्ह होतोय. सो तो जो रँडम मोशनमध्ये मूव्ह होत असतो तेव्हा तो काही मीन फ्री पाथ तयार करेल किंवा फ्री पाथ तयार करेल, किंवा काही विलॉसिटी आली, ॲव्हरेज विलॉसिटी आली, RMS विलॉसिटी आली, हे सगळे पॅरामीटर्स मग आपण आता याच्या रिलेटेड बघूया. चला इथपर्यंत लिहून घ्या, बघा काय समजतंय का मी काय काय सांगतोय ते. ओके, 2 मॅथमॅटिकल किंवा एक कन्सेप्ट आहेत, कदाचित ह्या केमिस्ट्रीमध्ये असतील बघा तुम्हाला, STP अँड NTP. ओके, सो व्हॉट इज मीन बाय STP? दिस इज स्टँडर्ड temperature pressure. Okay, and this is normal temperature pressure. याच्यामध्ये फक्त आपल्याला टेम्परेचरच्या आणि प्रेशरच्या व्हॅल्यूज फक्त लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, सो स्टँडर्ड टेम्परेचर म्हणजे 0 डिग्री सेल्सिअस असं म्हणूया आपण. सो टेम्परेचर इज इक्वल टू 0 डिग्री सेल्सिअस, आणि 0 डिग्री सेल्सिअस म्हणजेच किती असतं, 273 केल्विन असतं. आणि नॉर्मलला म्हटलं की रूम टेम्परेचर, नॉर्मल टेम्परेचर, रूम टेम्परेचर. मग आता रूम टेम्परेचर आपण 20 to 30 कन्सिडर करतो, बरोबर, और 27 डिग्री सेल्सिअस म्हणतो. ओके, सो 27 डिग्री सेल्सिअस, इट मीन्स व्हॉट, वी कॅन राईट, याच्यामध्ये मग आपण हे असं करूया, डिग्री सेल्सिअसचं कन्वर्जन कसं करूया, मग हे 0ला 273 असेल तर 27ला किती, हे 27 अधिक 273, ह्याला मग आपण 300 केल्विन असं म्हणूया. हे कधी कधी 20 सुद्धा घेतलं जातं, 25 सुद्धा घेतलं जातं, आणि अप टू 30 सुद्धा घेतलं जातं. पण आपण स्टँडर्ड म्हणण्यापेक्षा एक जनरल व्हॅल्यू घेऊया. ओके, सो नॉर्मल टेम्परेचरचा अर्थ लक्षात ठेवा की रूम टेम्परेचर.
आणि स्टँडर्ड टेम्परेचर म्हणजे कुठलं, जे की 0 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असतं. ओके, आता स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशरमध्ये टेम्परेचर समजलं तर प्रेशर किती घ्यायचं पास्कलमध्ये 10⁵ घ्यायचं. सो प्रेशर इज इक्वल टू 10⁵ पास्कल. ह्यालाच 1 बार सुद्धा म्हटलं जातं किंवा 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर सुद्धा म्हटलं जातं. हे थोडंसं आता पाठांतर करावंच लागेल. सो दिस इज अबाउट द प्रेशर. आणि नॉर्मल टेम्परेचरसाठी प्रेशर इज इक्वल टू 1.023 इंटू 10⁵ पास्कल. बघा 1.023 इंटू 10⁵ पास्कल. सो दिस इज फॉर व्हॉट, दिस इज फॉर नॉर्मल टेम्परेचर प्रेशर. ह्या दोन कंडिशन्स न्यूमेरिकलसाठी येतात बऱ्याच वेळेला. आता ह्या बुकमध्ये ॲक्च्युली डायरेक्टली दिलेल्या नाही आहेत सुरुवातीला, पण थोडंसं इम्पॉर्टंट आहे STP NTP आणि हे कदाचित केमिस्ट्रीमध्ये पण असेल. हे जेवढं फिजिक्ससाठी गरजेचं आहे तेवढं मी तुम्हाला इथं देतो. लक्षात आलं का? स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशरची व्हॅल्यू सांगायची, नॉर्मल टेम्परेचर प्रेशरची व्हॅल्यू सांगायची. स्टँडर्ड म्हटलं की 0 डिग्री सेल्सिअस, ज्याला की 273 केल्विन म्हणू शकतो आपण. नॉर्मल टेम्परेचर, रूम टेम्परेचर 20 डिग्री सेल्सिअस किंवा 27 डिग्री सेल्सिअस, ज्याला की आपण 300 केल्विन घेऊया. आणि हेच मग पास्कल बार ॲटमॉस्फेरिक, तसंच हे पास्कल, हे पण बार ॲटमॉस्फेरिकमध्ये सांगू शकतो, पण पास्कलमध्ये आपण जनरली प्रेशर डिफाईन करतो. सो दीज आर द टू कन्सेप्ट, दॅट इज STP अँड NTP. राईट डाऊन. चला पुढच्या काही डेफिनेशन्स बघूया. ओके, पहिली डेफिनेशन लिहितो मी. फ्री पाथ म्हणतो. फ्री पाथ सोपी आहे, समजायला पण सोपी आहे, लिहायला पण सोपी आहे. फ्री पाथ. फ्री पाथ, पाथ आहे ना, म्हणजे काहीतरी डिस्टन्स आहे, डिस्प्लेसमेंट आहे. आणि फ्री पाथ म्हणजे आपल्याला माहिती की एखादा गॅस मॉलिक्यूल जर आपण ह्या रूममध्ये कन्सिडर केला तर तो कुठेही जाऊ शकतो, रँडम मोशनमध्ये जाऊ शकतो. तो काही फिक्स ग्रॅव्हिटीने खाली येतोय असं नाही. तो इकडं जाईल, कोलाईड होईल एखाद्या भिंतीवरती किंवा दुसऱ्या गॅस मॉलिक्यूलवरती कोलाईड होईल आणि पुन्हा तो रिटर्न येईल, दुसरीकडे जाईल. ओके, सो समजा एक कंटेनर आहे आणि समजा एक गॅस मॉलिक्यूल इथं आहे, तो इथं आला, इथं तो एखाद्या दुसऱ्या गॅस मॉलिक्यूलबरोबर कोलाईड झाला, पुन्हा तो इकडं आला, पुन्हा तो इथं आला, पुन्हा तो इकडं आला, पुन्हा इकडं आला, पुन्हा इकडं आला. होऊ शकतं ना असं. म्हणजे दिस इज फर्स्ट पाथ, दिस इज सेकंड, दिस इज थर्ड, दिस इज फोर्थ, दिस इज फिफ्थ अँड दिस इज सिक्स्थ. ओके, सो असं होत असेल तर बघा या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत हे दोन कोलिजनमधलं एक लेवल आहे असं आपण म्हणूया. सो इट इज अ डिस्टन्स ट्रॅव्हर्स्ड बाय द गॅस मॉलिक्यूल बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन्स. दोन कोलिजनच्या मध्ये असलेलं डिस्टन्स, त्याला काय म्हणायचं? फ्री पाथ म्हणायचं. मग फ्री पाथ याला λ1 म्हटलं जातं, λ2 म्हणजे लॅम्बडाने डिफाईन केला जातो फ्री पाथ. ॲक्च्युली वेवलेंथ असते ना, लेंथच आहे बघा. सो हा λ3 म्हणूया, हा λ4 म्हणूया, हा λ5 म्हणूया आणि हा λ6 म्हणूया. जवळपास 6 फ्री पाथ इथं काय झाले? तयार झाले. लक्षात आलं? फ्री पाथ म्हणजे काय की एक सिंपल गॅस मॉलिक्यूलनं तयार केलेलं डिस्टन्स दोन सक्सेसिव्ह कोलिजनच्या मध्ये. ओके, सो द डिस्टन्स कवर्ड बाय ए गॅस मॉलिक्यूल, इथं लिहितो मी द डिस्टन्स कवर्ड बाय ए gas molecules, the distance covered by a gas molecules between two successive collision, between two successive collision in straight line, called as free path. So this is first free path, this is second, this is third. जेवढे आहेत तेवढे आपण इथं घेऊ शकतो. So this is the first definition, that is free path. Now next definition, mean free path. Mean it means what? Average. Mean free path, याला लॅम्बडा बार असं म्हटलं जातं, नोटेशन आहे हे. याच्यासाठीच बघा डेफिनेशन आधी मी मॅथमॅटिकल लिहितो. किती मीन फ्री पाथ आहेत आपल्याकडे इथं? λ6 आहेत ना, हेच आपण λn म्हणू शकतो, डिवायडेड बाय n म्हणू शकतो ना. इथं 6 आहेत, डिवायडेड बाय 6 होऊ शकतं. पण असे नंबर ऑफ फ्री पाथ असू शकतात ना, आणि ह्या सगळ्यांचं आपण काय करतोय तर सगळ्यांचं आपण ॲव्हरेज घेतो. सो सगळ्यांचं ॲव्हरेज आपण जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला कशाची डेफिनेशन मिळते तर मीन
किंवा त्यालाच आपण ॲव्हरेज फ्री पाथ असं म्हणूया. सो या केसमध्ये बघितलं तर 6 आहेत. सो λ1, λ2, λ3, λ4, λ5, λ6 डिवायडेड बाय 6 करू शकतो आपण. पण मी ते कशासाठी लिहिलं, फॉर n नंबर ऑफ फ्री पाथसाठी लिहिलं. सो द ॲव्हरेज डिस्टन्स कवर्ड बाय द गॅस, द मीन डिस्टन्स म्हणजेच ॲव्हरेज ना, द ॲव्हरेज डिस्टन्स कवर्ड बाय द गॅस मोलेक्यूल बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन. वरचीच डेफिनेशन, फक्त मीन शब्द वापरायचे तिथं. कवर बाय द गॅस मोलेक्युल्स बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन्स. ॲव्हरेज डिस्टन्स घेतलं. सो वी कॅन राईट लॅम्बडा बार. ओके. आता जसं हे डिस्टन्स आहे तसं व्हिलॉसिटी पण असू शकते ना. सो मीन व्हिलॉसिटी बघा सी न डिफाईन केली जाते किंवा सी बार म्हटलं जातं. मीन व्हिलॉसिटी, सी नोटेशन व्हिलॉसिटीसाठी असतं. व्हिलॉसिटी ऑफ लाईट सीच लिहितो ना आपण, म्हणून इथे सी नोटेशन वापरलेलं आहे. मग मला सांगा, हा गॅस मॉलिक्यूल एका व्हिलॉसिटीने इथं आला, नेक्स्ट दुसऱ्या व्हिलॉसिटीने इथं आला, तिसऱ्या व्हिलॉसिटी, चौथ्या व्हिलॉसिटी, म्हणजे प्रत्येक पाथला त्याची व्हिलॉसिटी वेगळी असू शकते ना. सेम असू शकते, वेगळी असू शकते, काही असू शकतं. सो सगळ्या व्हिलॉसिटीचं काय घ्यायचं, ॲव्हरेज घ्यायचं. म्हणजे सी बार इक्वल टू काय येणार सांगा, C1 plus C2 plus C3 up to Cn divided by n. So we can define the arithmetic mean of velocities of the arithmetic mean of velocities of सगळ्या mean free path ची velocities of number of gas molecules, number of gas molecules is called as. So C bar is equal to C1 plus C2 up to Cn upon n. मीटर पर सेकंड ना, हे कशात असेल, मीटरमध्ये असेल ना, हे सुद्धा मीटरच असेल ना, आणि हे मीटर पर सेकंड व्हिलॉसिटी. काय सेपरेट लिहायची गरज नाही SI युनिट डायमेन्शन्स. सो दिस इज द मीन व्हिलॉसिटी. नेक्स्ट, मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी. पुढची डेफिनेशन, मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी. सी बार स्क्वेअर लिहितो बघा मी. मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी काय करायचं बघा, ही वरची जी डेफिनेशन आहे त्याच्यामध्ये फक्त व्हिलॉसिटीचा स्क्वेअर करत जायचं. सिंपल, मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी. सो जेवढ्या व्हिलॉसिटीज आहेत त्या सगळ्यांचं काय करायचं, स्क्वेअर करायचं. मग काय येणार सांगा, C1 स्क्वेअर C2 स्क्वेअर अप टू Cn स्क्वेअर अपॉन n. दिस इज अगेन मीटर पर सेकंड. So the average value of square of velocities, ही सुद्धा average's value है ना, the average value of squares of all velocities of gas molecules is called as mean square velocity. आणि अजून एक डेफिनेशन आहे, रूट मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी आहे. रूट मीन स्क्वेअर हे आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी थोडेसे लागणार आहेत. रूट मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी. पुढची डेफिनेशन बघा, रूट मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी. सो सी बार स्क्वेअर आणि फक्त हे रूटमध्ये टाकायचं. म्हणजे ही जी डेफिनेशन आहे आपली, ही फक्त स्क्वेअर रूटमध्ये टाकायची. ओके. सो द स्क्वेअर रूट ऑफ द स्क्वेअर रूट ऑफ मीन स्क्वेअर व्हिलॉसिटी ऑफ गॅस मोलिक्युल्स. बघा व्यवस्थित लिहिताय का डेफिनेशन बघा. द स्क्वेअर रूट ऑफ द, ह्याला फक्त स्क्वेअर रूटमध्ये टाकायचं. म्हणजे काय येणार, स्क्वेअर रूट सी बार स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर रूट C1 स्क्वेअर प्लस C2 स्क्वेअर अप टू Cn स्क्वेअर अपॉन n. हे सगळं काय केलं आपण, स्क्वेअर रूटमध्ये टाकलं, म्हणून त्याला म्हटलं रूट मीन स्क्वेअर व्हिलॉसिटीज. किती झाल्या डेफिनेशन बघा, जवळपास 5 डेफिनेशन्स गॅस मोलिक्युल्स, बिहेवियर ऑफ द गॅस मोलिक्युल्स याच्याशी रिलेटेड झालं. थोडंसं मॅथमॅटिकल आहे याच्यामध्ये, कारण याच्यावरती न्यूमेरिकल्स आहेत आणि याच्यावरती CETचे क्वेश्चनसुद्धा आहेत, म्हणून थोडंसं आपण हे घेतो. सो पहिल्यांदा आपण इंट्रोडक्शनमध्ये आयडियल गॅस इक्वेशन बघितलं, त्याच्यानंतर STP आणि NTPच्या 2 कंडिशन्स बघितल्या, आणि त्याच्यानंतर ह्या काही डेफिनेशन्स. हे
बिहेवियर ऑफ द गॅसमध्ये सुद्धा आपण सांगू शकतो, ज्याला की आयडियल गॅस आणि रिअल गॅस असं म्हटलेलं आहे. ओके, सो हे एवढं सगळं आजच्या लेक्चरचा आपला पार्ट असेल, कारण याच्यावरती आता आपल्याला न्यूमेरिकल्स डिस्कस करायचे आहेत. सो न्यूमेरिकल्समध्ये मी आज टेक्स्टबुकमधले एक न्यूमेरिकल घेणार आहे आणि त्याच्या रिलेटेड STPचं एक एक्झाम्पल घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग काही सीडचे न्यूमेरिकल्स आहेत, जवळपास 6 ते 7 न्यूमेरिकल्स आत्तापर्यंत ह्या झालेल्या पॉईंटवरती विचारलेले आहेत. याच्यामध्ये 2 पॉईंट्स पहिल्या टॉपिकचे कवर होत आहेत. ॲक्च्युली हा एक 2 पॉईंट रिड्यूस सिलेबसमध्ये पण आहेत, पण आपण थोडंसं कवर करायचा प्रयत्न करू. इंटरेस्टिंग आहे आणि याचा कुठंतरी रेफरन्सही येतो आणि हे समजल्याशिवाय पुढचं समजणार नाही आहे, म्हणून थोडंसं या टॉपिकमधले सगळे जे काही रिड्यूस पॉईंट आहेत ते सुद्धा आपण घेऊया, कारण जास्त काही रिडक्शन झालेलं नाही आहे ह्या टॉपिकचं. त्यामुळे आपण सगळाच टॉपिक जसा आहे सिलेबस वाईज तसा घ्यायचा प्रयत्न करू. ओके, सो इथपर्यंत सगळ्यांना व्यवस्थित समजलं का बघा. याच्यामध्ये काही शंका असेल तर डेफिनेटली तशा नोट डाऊन करत चला. त्यावेळेला लेक्चर बघत असताना की अरे ही कन्सेप्ट कशी आली, किंवा हे इक्वेशन असं का लिहिलं, किंवा ही व्हॅल्यू कुठून लिहिली, हे थोडंसं बरं. याच्या आधीच्या ज्या काही आपल्या व्हॅल्यूज झालेल्या आहेत त्या थोड्याशा आपण म्हणूया की सायंटिफिकली प्रूव्ह झालेल्या व्हॅल्यूज आहेत. आता कॉन्स्टंट वगैरे ज्या व्हॅल्यूज मिळतात त्या थोडंसं सायंटिफिकली प्रूव्ह झालेल्या असतात, त्यामुळे आपल्याला त्या आहे तशा घ्याव्या लागतात. तिथं आपण थोडंसं चेंज नाही करू शकत किंवा त्याचा रेफरन्स नाही शोधू शकत. तर त्या कॉन्स्टंट व्हॅल्यूज आहेत तशा घेतल्या की मग आपल्याला पुढचा रेफरन्स लागेल आणि पुढची इक्वेशन्स सॉल्व्ह करता येतील. ओके, सो फ्री पाथ, सिंपल पाथ तयार केला जातो. मीन, या सगळ्यांचा मीन काढला जातो. त्याच्यानंतर मीन व्हेलॉसिटी, जसा फ्री पाथ आहे तशीच मीन व्हेलॉसिटी असते, त्याची पुन्हा मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी, त्या सगळ्या मीनच्या व्हेलॉसिटीज आहेत त्यांचा स्क्वेअर करायचा आणि त्या पुन्हा सगळ्या स्क्वेअर रूटमध्ये टाकायचं, म्हणजे त्याला म्हणायचं RMS व्हेलॉसिटी, रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी. ओके, सो चला इथपर्यंत समजलं असेल. आपण काही आता न्यूमेरिकल्स डिस्कस करू. ओके, सगळ्यांनी क्वेश्चन पहिल्यांदा लिहून घ्या. युजिंग द आयडियल गॅस इक्वेशन डिटरमाइन द व्हॅल्यू ऑफ R is the universal gas constant given that 1 gram molecule of a gas at STP occupies 22.4 liter. आता हे 22.4 लिटर जे आहे ते व्हॉल्यूम आहे बघा. ओके, सो व्हॉल्यूम आपण मीटर क्यूबमध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकतो. सो कंडिशन आहे STP. ओके, सो ॲट STP, आता मगाशी आपण बघितलं होतं ॲट STP इट मीन्स व्हॉट, स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशर. आपण STPसाठी टेम्परेचर किती घेतो, टेम्परेचर 0 डिग्री सेल्सिअस म्हणजेच किती 273 केल्विन घेतो. आपण प्रेशर किती घेतलं होतं 10⁵ घेतलं होतं, 10⁵ पास्कल, ज्याला की न्यूटन पर मीटर स्क्वेअर सुद्धा म्हटलं जातं. फोर्स अपॉन एरियाज असतं ना प्रेशर म्हणजे शेवटी. आणि व्हॉल्यूम किती दिलेला आहे 22.4 लिटर म्हटलेलं आहे. येस, व्हॉल्यूम इज 22.4 liter. So we can convert this as 22.4 into 10⁻³ meter cube. So हे conversion आपण केलं. So volume, pressure and temperature. So these are the given points and we have to find the universal gas constant capital R. This is to find. आपल्याला फाइंड काय करायचं आहे युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. ओके, आता आपण इथं आयडियल गॅस इक्वेशन यूज करूया. सो PV इज इक्वल टू NRT असं आपण म्हणूया, बट N किती दिलेलं आहे 1 ग्राम दिलेलं आहे 1 ग्राम. ओके, सो PV इज इक्वल टू NRT लिहूया. सो देअरफॉर PV इज इक्वल टू RT लिहूया आपण. सो देअरफॉर R इज इक्वल टू व्हॉट, PV अपॉन टेम्परेचर. So this is our formula. So R is equal to PV upon temperature. Now pressure is 10⁵, volume is 22.4 into 10⁻³ and temperature is 273. हे फक्त आता सॉल्व करा. सो आपल्याला हां इथं आता कॉन्स्टंटची व्हॅल्यू मिळून जाईल बघा 8.205 हे फक्त सॉल्व करा. जूल पर मोल पर केल्विन असं त्याचं युनिट आहे. पर मोल आहे म्हणून मी ते (-1) लिहिलं, ॲज वेल ॲज टेम्परेचर K (-1). ह्यालाच जूल पर मोल पर केल्विन असं सुद्धा म्हटलं जातं. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ
कॅपिटल आर, हा जो कॅपिटल आर आहे मगाशी लिहिला नव्हता बघा मी, तो कॅपिटल आर हा एवढा असतो. ओके, जनरली युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट जो आहे तो अशा पद्धतीनं घेतला जातो, ज्याची STPला व्हॅल्यू फाइंड आउट केली जाते, म्हणजेच स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशर. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन मी हवं तर इथंच सॉल्व करतो. क्वेश्चन लिहून घ्या. 2 vessels A and B are filled with same gas where volume, temperature and pressure in vessel A is twice the volume, temperature and pressure in vessel B. म्हणजे A ची कंडिशन आहे ती डबल आहे B पेक्षा, मग ती प्रेशर असू दे, टेम्परेचर असू दे किंवा व्हॉल्यूम असू दे. सो कॅल्क्युलेट द रेशो ऑफ नंबर ऑफ मोलेक्युल्स ऑफ गॅस इन व्हेसल A टू दॅट इन व्हेसल B. आपल्याला आता नंबर ऑफ मोलेक्युल्स म्हणजे थोडक्यात कॅपिटल N अपॉन म्हणजे कॅपिटल Nचा रेशो फाइंड आउट करायचा आहे. बघूया आपण गिवन पॉईंट्स पहिल्यांदा बघूया. पहिल्यांदा क्वेश्चन लिहून घ्या सगळ्यांनी. ओके, 1 by 1 मी त्याचं एक्सप्लेनेशन देईनच. सो फर्स्ट ऑफ ऑल PA हे टॉईस आहे PB पेक्षा, म्हणजे वेसल A मधलं प्रेशर हे वेसल B मधल्या प्रेशरशी डबल आहे. सिमिलरली टेम्परेचर हे सुद्धा कसं आहे, डबल आहे. अँड सिमिलरली व्हॉल्यूम हे सुद्धा कसं आहे, डबल आहे. सो दिस इज द कंडिशन. बघा पहिलं जे वाक्य आहे, 2 vessels A and B are filled with same gas. गॅस एकच आहे दोन्ही वेसल्समध्ये, फक्त कंडिशन काय आहे की प्रेशर, टेम्परेचर, व्हॉल्यूम मधली कंडिशन वेगळी आहे. सो कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोलेक्युल्स. सो आपण म्हणूया रेशो ऑफ नंबर ऑफ मोलेक्युल्स N1 अपॉन N2 म्हणतो मी. हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. मगाशी आपण कॅपिटल N अपॉन NA लिहिलं होतं बघा नंबर ऑफ मोलमध्ये, तर तो जो कॅपिटल N आहे त्याला नंबर ऑफ मोलेक्युल्स म्हटलं जातं. सो इथं आपण म्हणूया की N1 अपॉन N2 आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. चलो आयडियल गॅस इक्वेशन यूज करूया. ओके, सो PV इज इक्वल टू NRT म्हणतो मी. दिस इज आयडियल गॅस इक्वेशन. आता मगाशी आपण एक रिलेशन लिहिलं होतं बघा, आठवत आहे का बघा, स्मॉल n इज इक्वल टू नंबर ऑफ मोलेक्युल्स अपॉन ॲव्होगॅड्रोज नंबर. ओके, ॲव्होगॅड्रोज नंबर सेम असेल, फक्त नंबर ऑफ मोलेक्युल्स बदलतील ना. N1 अपॉन NA होईल एकासाठी आणि एकासाठी N2 अपॉन NA होईल, बरोबर. सो याच्यावरून आपण नंबर ऑफ मोल घेऊया इकडं. सो PV अपॉन RT लिहूया, चालेल का बघा. सो N इज इक्वल टू PV अपॉन RT. आता हा जो नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला आहे स्मॉल n, हा आपण वेसल A साठी एकदा लिहूया, वेसल B साठी एकदा लिहूया. सो फॉर A काय येईल मला सांगा, NA इज इक्वल टू PA VA RTA. चालेल. सेम असं आपण ह्याला इक्वेशन 1 म्हणूया. सेम असं फॉर वेसल B म्हणूया, NB इज इक्वल टू PB VB अपॉन RTB म्हणूया. ह्याला इक्वेशन नंबर 2 म्हणूया. चालेल का बघ, मी हे थोडंसं रब करतो इकडचं. आता आपण काय करू, डिवाइड करू. आपण दोन्ही इक्वेशन्स डिवाइड करूया. डिवाइडिंग इक्वेशन्स 1 and 2. बघा समजतंय का. सो इक्वेशन 1 and 2 डिवाइड करूया. सो देअरफॉर NA अपॉन NB इज इक्वल टू PA VA RTA PB VB RTB. R तर कॅन्सल होईल. PA VA अपॉन TA आणि हे होणार TB PB VB. आता हे आपण पुट करून बघूया PA TA आणि VA च्या ऐवजी. PA म्हणजे किती आहे, ट्वाइस ऑफ PB. VA म्हणजे किती आहे, ट्वाइस ऑफ VB. हे TB आहे तसंच. TA म्हणजे किती आहे, ट्वाइस ऑफ TB. हे PB आहे तसंच, हे VB आहे तसंच. हा TB कॅन्सल होईल, हे 2 कॅन्सल होईल,
हा पी बी कॅन्सल होईल, हा व्ही बी कॅन्सल होईल. सो 2:1 राहील. हा कोण आला? Na/Nb. नंबर ऑफ मोल मिळाला बघा आपल्याला. सो 2/1 मिळाला. आता नंबर ऑफ मोल n/Na डिफाईन केला जातो ना. ओके, सो हाच फॉर्म्युला असा लिहूया. Na ऐवजी आपण n1/Na लिहूया, चालू शकतं. आणि Nbच्या ऐवजी हे ॲक्च्युली Na म्हटलं असतं तरी चाललं असतं, पण का म्हटलं नाही? कारण ॲव्होगाड्रोजला Na नोटेशन आहे म्हणून ह्याला N1 N2 म्हटलं. ओके, सो Na तर कॅन्सल होईल, मग राहिलं काय फक्त N1/N2 इज इक्वल टू 2:1. म्हणजे सेम रेशो कुणासारखा बघायला मिळेल? जो नंबर ऑफ मोलचा रेशो आलेला आहे तोच रेशो कुणाचा मिळेल? नंबर ऑफ मोलेक्युल्स इन द गॅस. हे दोन्ही वेसल्समधले जर मोलेक्युल्स आपण कन्सिडर केले तर त्यांचा जो काही रेशो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने बघायला मिळेल. बघा, दोन्ही एक्झाम्पल समजले का? बघा, काय यूज केलं, कुठला फॉर्म्युला यूज केला आणि गिवन पॉईंट्स काय लिहिले, थोडंसं डिटेल समजू द्या. यात काही शंका असेल तर तसं लिहून ठेवत चला, विचारा मला, परफेक्टली हे तुम्हाला पुन्हा सांगायचा मी प्रयत्न करेन. ओके, सो दिलेली गिवन कंडिशन आहे, हे मगाशी आपण बघितलं होतं. हेच कॅपिटल M आपण M0 असं पण लिहितात बघा, ते पुढच्या इक्वेशनसाठी आपल्याला यूज पडेल, किंवा N/Na सुद्धा लिहितात. ओके, सो Na दोन्ही वेसलसाठी गॅस सेम असल्यामुळं किंवा कॉन्स्टंट असल्यामुळे दोन्ही वेसलसाठी सेम आहे, तो कॅन्सल झाला. मग राहिलं काय फक्त N1/N2, आणि तेच आपल्याला जो हा रेशो आलेला आहे तोच मिळाला. बघा, समजलं का? चला लिहून घ्या इथपर्यंत. ओके, सो आता काही CETचे क्वेश्चन्स आहेत, ते क्वेश्चन्स आपण डिस्कस करूया. क्वेश्चन मी डिस्प्ले करतो, क्वेश्चन लिहून घ्या. सगळे CETला क्वेश्चन्स विचारलेले आहेत. पहिला क्वेश्चन जो आहे तो CET 2002ला विचारलेला आहे. ए सिलेंडर कन्सिस्ट ऑफ हायड्रोजन अँड अनदर सिलेंडर ऑफ सेम व्हॉल्यूम हॅज हेलियम ऑफ सेम मास. एका सिलेंडरमध्ये हायड्रोजन आहे आणि एकामध्ये हेलियम आहे. इफ द प्रेशर ऑफ हायड्रोजन इज 4 atmosphere देन द प्रेशर ऑफ हेलियम इज व्हॉट. आपल्याला प्रेशर फाइंड करायचा. प्रेशर क्वेश्चन लिहून घ्या पहिल्यांदा. सो बघा, आपण हवं तर गिवन पॉईंट लिहूया. हायड्रोजनचं प्रेशर दिलेलं आहे, pH म्हणतो मी, pH 4 atmosphere, आणि हेलियमचं प्रेशर विचारलेलं आहे. ओके, सो आपलं नेहमीप्रमाणे PV इज इक्वल टू nRT. So from this we can write P is directly proportional to N. नंबर ऑफ मोल्स आणि प्रेशरचं रिलेशन आपण असं लिहू शकतो इथं, का तर व्हॉल्यूम RT कसं आहे? कॉन्स्टंट आहे. सो P is directly proportional to N we can write. आता हे जे इक्वेशन आहे हे स्टॅटिस्टिक तुम्हाला कळतंय का? बघा, हेच आपण असं लिहितो ना, P/N इज इक्वल टू कॉन्स्टंट. हे बाकी सगळे कॉन्स्टंट आहेत ना. आता हेच इक्वेशन आपण पहिल्यांदा फॉर हायड्रोजन लिहूया. सो PH/NH ओके इज इक्वल टू कॉन्स्टंट म्हणतो मी, आणि हेच रिलेशन आपण फॉर हेलियम लिहूया. सो P हेलियम/N हेलियम इज इक्वल टू कॉन्स्टंट म्हणूया. सो हे दोन्ही मी काय करतो आता? इक्वल करतो. सो देअरफॉर PH/NH इज इक्वल टू P हेलियम/N हेलियम. लक्षात येते का? बघा, सो PH/NH चालेल इज इक्वल टू PHE/NHE असं लिहिलं तरी चालेल. ओके, हे आपण थोडंसं रिअरेंज करूया का? बघा, सो P हेलियम हे काढायचं ना आपल्याला, म्हणून हा सेपरेट लिहूया, हा इकडे घेऊया. PH इज इक्वल टू, हा इकडे घेतला, हा इकडे घेऊया, N हेलियम/N हायड्रोजन घेऊया. चालेल का? बघा, हेच इक्वेशन मी असं रिअरेंज करू शकतो. नेक्स्ट, याच्याबद्दल मी M/M हेलियम अनडिवायडेड बाय M/M हायड्रोजन लिहू शकतो. नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला लिहिला आपण. नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला मगाशी पण लिहिला होता बघा, N/Na असा एक लिहिला होता. ॲज वेल एज आपण मास ऑफ द गॅस मोलिक्युल्स आपण मोलर मास असा लिहिला होता. सो आपण हे लिहू शकतो. सो आपल्याला इक्वेशन मिळणार आहे, हे जर रिअरेंज केलं तर आपल्याला
यम हायड्रोजन अपॉन यम हेलियम मिळेल. बघा चेंजेस कुठं कुठं होत आहेत बघा. सो आपल्याला इक्वेशन मिळालं पी हेलियम अपॉन पी हायड्रोजन इज इक्वल टू यम हायड्रोजन अपॉन यम हेलियम मिळालं. ओके. सो हा आपण आता पी हेलियम पी हायड्रोजन इकडे घेऊया. सो यम एच अपॉन एम ई. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट इक्वेशन. आता पी एच दिलेला आहे 4 आणि यम एच आणि यम एच ई आपण लिहू शकतो 2/4. मास ऑफ हायड्रोजन अँड मास ऑफ हेलियम. मोलर मास म्हणतो ना आपण त्याला. सो हायड्रोजनचं मोलर मास 2 लिहिलं आपण आणि हेलियमचं मोलर मास 4 लिहिलं. सो आपला आन्सर मिळेल 2 ॲटमॉस्फिअर. सो पी हेलियम म्हणजेच काय, हेलियमचं प्रेशर. बघा आपल्याला हायड्रोजन आणि हेलियम अशा कंडिशन्स आहेत. सो आपण हेलियमचं जे प्रेशर आहे ते हे 4 ॲटमॉस्फेरिकमध्येच आहे ना, म्हणून हे येणारा आन्सर पण ॲटमॉस्फेरिकमध्येच असेल. सो सी ऑप्शन. थोडासा लेंदी आहे पण आयडियल गॅसवरचाच इक्वेशन आहे. आता ह्यात हे केमिस्ट्रीचं असेल तुम्हाला कदाचित, मोलर मास हायड्रोजन हेलियम पाठांतर पण असेल तुमचं. सो हे अशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं. बघा सगळं समजलं का, फॉर्म्युला कशा पद्धतीनं डिराईव्ह केलेला आहे आणि फॉर्म्युल्यामध्ये चेंजेस कशा पद्धतीनं केलेले आहे. आय होप की हे समजलं असेल. चला पुढे जाऊया. पुढचा पण CETचा क्वेश्चन आहे. द व्हॉल्यूम ऑफ 2.8 ग्रॅम ऑफ कार्बन मोनॉक्साईड. मास दिलेला आहे ॲट 27 डिग्री सेल्सिअस. टेम्परेचर दिलेलं आहे अँड 0.821 ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज. व्हॉल्यूम विचारलेला आहे, व्हॉल्यूम. चला सो पुन्हा एकदा हे रब करतो मी, इकडं सॉल्व करतो. सेम PV इज इक्वल टू NRT इक्वेशनवरूनच हे पण सॉल्व करूया. क्वेश्चन लिहून घ्या आधी सगळ्यांनी. सो PV इज इक्वल टू NRT. बघा पूर्ण ट्रान्सपरंट आहे इक्वेशन, कसं सॉल्व होतं, आन्सर कसं येतं. सो व्हॉल्यूम इज इक्वल टू NRT अपॉन प्रेशर. चालेल, मी जे काही चेंजेस करतोय ते चेंजेस चालू शकतात का बघ. पुन्हा मी एनच्या ऐवजी M अपॉन M0 लिहू शकतो. झालं, म्हणजे हा फॉर्म्युला आपला तयार झाला. सो ह्या आता सगळ्या व्हॅल्यू आपल्याला माहीत आहेत. ओके. सो आता M म्हणजे काय बघा, मास, जे की आपण 2.8 पुट करू शकतो. 2.8 इंटू R. कॅपिटल R आता दिलेला आहे. कॅपिटल R इज 0.821 लिटर ॲटमॉस्फेरिक मोल इनवर्स किलो इनवर्स असा दिलेला आहे. पण आपण मगाशी फाइंड आउट केलेलं होतं बघा. सो हे जर आपण कन्वर्जन करायचा प्रयत्न केला, सो वी कॅन राईट 8123. सो 8210 असं लिहू शकतो. टेम्परेचर दिलेलं आहे आपल्याला. टेम्परेचर इज 27 डिग्री सेल्सिअस, बट ते केल्विनमध्ये आपण 300 लिहू शकतो, 300. नेक्स्ट M0 म्हणजे काय, मोलर मास आहे. सो मोलर मास आता आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की कार्बन मोनॉक्साईडचं मोलर मास हे 28 असतं. नेक्स्ट प्रेशर. सो प्रेशर दिलेलं आहे 0.821 ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणलेलं आहे. सो त्याचं आपण कन्वर्जन करूया. 0.821 इंटू 1.013 इंटू 10⁵. मगाशी लिहिलं होतं मला. सो हे सॉल्व करा. सो हे कॅल्क्युलेशन्स तुम्ही जर सॉल्व केलं तर तुम्हाला आन्सर लिटरमध्येच येईल ना, 3 लिटर. आपण इथं काही कन्वर्जन केलेलं नाही आहे. ओके. सो वी कॅन हॅव द आन्सर. बघा फॉर्म्युला तोच आहे, व्हॅल्यूज फक्त इथं अशा पद्धतीनं पुट केल्या आणि नियर अबाउट आपल्याला आन्सर हे लिटरमध्ये एवढं मिळू शकतं. सो दिस इज द व्हॉल्यूम. हेच मीटर क्यूब करायचं असलं की आपण पुन्हा 10⁻³ न काय करतो, त्याला मल्टिप्लाय करतो. सो 3 लिटर. सी ऑप्शन. बघा समजलं का. सो दिस इज द क्वेश्चन. CET 1999चा क्वेश्चन आहे. चला नेक्स्ट एक थेरॉटिकल क्वेश्चन आहे. बघा क्वेश्चन. गॅसेस एक्झर्ट्स प्रेशर ऑन द वॉल्स ऑफ द कंटेनर बिकॉज द गॅस मोलिक्युल्स पजेसेस मोमेंटम. लिनियर मोमेंटम कन्सेप्ट आहे बघा. कुलिजन होतं ना, कुलिजन होतं म्हणजे लिनियर मोमेंटम, चेंज इन लिनियर मोमेंटम. सो सी ऑप्शन इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. थेरी क्वेश्चन आहे. नेक्स्ट, ॲट वॉट टेम्परेचर विल
RMS velocity of hydrogen be 4 times of its value at NTP. At what temperature RMS velocity of hydrogen be 4 times of its value at NTP. म्हणजे C RMS म्हणूया आपण. हे रब करतो मी. चलो फर्स्ट ऑफ ऑल गिवन पॉइंट्स बघा. So CRMS is equal to 4 times CRMS2 म्हणतो मी. CRMS1 is equal to 4 times CRMS2. आता ॲक्च्युअल फॉर्म्युला काय, रिलेशन काय आहे? CRMS इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडर रूट टेम्परेचर. आता हे आपल्याला फॉर्म्युला आलेला नाही आहे, बट एक हा फॉर्म्युला इथं आहे. व्हिलॉसिटी आणि टेम्परेचरमधलं रिलेशन सांगणारा हा फॉर्म्युला आहे. CRMS इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द टेम्परेचर. हेच मग आपण असं लिहूया, CRMS1 अपॉन CRMS2 इज इक्वल टू अंडर रूट T1 अपॉन T2. आता CRMS याच्यावरनं जर आपण काढायचं म्हटलं तर CRMS1 अपॉन CRMS2 किती लिहू शकतो आपण? 4 लिहू शकतो. सो 4 इज इक्वल टू अंडर रूट T1 अपॉन T2 लिहू शकतो. आता T1 आणि T2 ची कंडिशन बघा. सो T2 इज गिवन नॉर्मल टेम्परेचर प्रेशर. नॉर्मल टेम्परेचर म्हणजे किती घेतो आपण? 273. येस. RMS velocity of hydrogen 4 times its value at NTP. At what temperature the RMS velocity of hydrogen be 4 times of its value at NTP? So T2 is equal to 273 Kelvin. Since T2 is equal to 273 degree Kelvin असं आपण म्हणूया. सो therefore हे जर सॉल्व केलं तर आपल्याला T1 मिळेल बघा. सो व्हॅल्यू ऑफ T1 इज 4368. ही केल्विनमध्ये आहे. मग ही जर डिग्री सेल्सिअस ह्याच्यामधून 273 वजा करूया. सो आन्सर मिळेल 4095 डिग्री सेल्सिअस. डी ऑप्शन मिळेल 4095 डिग्री सेल्सिअस. हा एक थोडासा वेगळा क्वेश्चन आहे, बट विचारलेला आहे म्हणून हा घेतलेला आहे. नेक्स्ट, the speed of molecules are given by 2 meter per second, 3 meter per second, 4 meter per second, 5 meter per second and 6 meter per second. 1 2 3 4 5 5 स्पीड दिलेले आहेत. सो द मीन स्क्वेअर स्पीड इज, मगाशी आपण काढलं होतं मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी म्हणजेच मीन स्क्वेअर, बरोबर. प्रत्येक व्हेलॉसिटीचा स्क्वेअर करायचा. आता इथे किती व्हेलॉसिटीज आहेत टोटल? 1 2 3 4 5. सो C1 स्क्वेअर प्लस C2 स्क्वेअर प्लस C3 स्क्वेअर प्लस C4 स्क्वेअर प्लस C5 स्क्वेअर अँड अपॉन 5. ओके. सो वी कॅन हॅव द व्हॅल्यू 2 3 4 5 6. सो 2 3 4 5 6. हे आता इझी आहे, हे सॉल्व करू शकता. सो इट हॅज आन्सर 18 मीटर 18 मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर का आलं सांगा? स्क्वेअर आहे ना, व्हेलॉसिटीचा स्क्वेअर आहे. मग व्हेलॉसिटी कशी असते? मीटर पर सेकंड असते ना. सो याचा स्क्वेअर केला की मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर येणार. म्हणून आन्सर काय येईल? डी ऑप्शन येईल 18 मीटर स्क्वेअर पर सेकंड स्क्वेअर. हे सॉल्व करून बघा एकदा फक्त. नेक्स्ट, चला एक क्वेश्चन शेवटचा आहे, CET 2010चा आहे. क्वेश्चन बघा. द स्पीड ऑफ 4 गॅसेस मोलिक्युल्स आर 1 किलोमीटर पर सेकंड, 3 किलोमीटर पर सेकंड, 5 किलोमीटर पर सेकंड अँड 7 किलोमीटर पर सेकंड रिस्पेक्टिव्हली. 1 2 3 4 4 स्पीड्स दिलेल्या आहेत, 4 व्हेलॉसिटीज दिलेल्या आहेत. सो द डिफरन्स बिटवीन RMS स्पीड अँड ॲव्हरेज स्पीड. डिफरन्स बिटवीन RMS स्पीड अँड ॲव्हरेज स्पीड. डिफरन्स काढायचा आहे दोन स्पीडमधला, म्हणजे डिफरन्स वजाबाकी करायचे सिम्पल. पण त्याच्यासाठी आधी त्या दोन व्हेलॉसिटीज फाइंड आउट केल्या पाहिजेत. कुठल्या कुठल्या आहेत? एक RMS स्पीड आणि एक ॲव्हरेज स्पीड आहे. तर आता ॲव्हरेज स्पीड आपल्याला माहिती आहे. ॲव्हरेज स्पीड
जेवढ्या व्हेलॉसिटीज आहेत त्यांची ॲडिशन करून आपण डिवायडेड बाय तो नंबर करतो. सो 1 2 3 4 व्हेलॉसिटीज आहेत. सो C1 प्लस C2 प्लस C3 प्लस C4/4 हा ॲव्हरेज स्पीडचा फॉर्म्युला आहे, हा आपल्याला माहिती. आता सगळ्या व्हेलॉसिटीज किलोमीटर पर सेकंद दिलेल्या आहेत, आन्सरसुद्धा किलोमीटर पर सेकंद आहे, त्यामुळे कन्वर्जन करत बसायची गरज नाही. डायरेक्ट 1357 पुट करा. 1357 डिवायडेड बाय 4 करूया आपण. हे 16/4 जर हे काढलं तर 4 किलोमीटर पर सेकंड मिळेल. दिस इज द ॲव्हरेज स्पीड. नेक्स्ट आहे की दुसरा डिफरन्स कशातला काढायचा आहे, RMS. RMS म्हणजे काय, रूट मीन स्क्वेअर. RMS रूट मीन स्क्वेअर स्पीड किंवा रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी म्हणूया. काय होतं, C1 स्क्वेअर प्लस C2 स्क्वेअर प्लस C3 स्क्वेअर प्लस C4 स्क्वेअर आणि डिवायडेड बाय 4. आता ह्या सगळ्या व्हॅल्यूज तुमच्याकडे आहेत. 1357 यांचा स्क्वेअर करावं लागेल. हे फक्त सॉल्व्ह करून दोघांचा डिफरन्स घ्यायचा आहे. 1चा स्क्वेअर, 3चा स्क्वेअर, 5चा स्क्वेअर, 7चा स्क्वेअर अपॉन 4. आता हे हवं तर सॉल्व्ह करा. सो 4.5 किलोमीटर पर सेकंड येईल. सो बघा हे इक्वेशन एक बघा आणि हे इक्वेशन एक बघा. दोन्ही इक्वेशनवरून आपण काय करू शकतो, डिफरन्स काढू शकतो. डिफरन्स आपल्याला काढायचा. डिफरन्स म्हणजे दोघांच्यामध्ये कितीचा फरक आहे, किती फरक दिसतोय आपल्याला हे फाइंड आउट करायचं आहे. मग आपण काय करूया, सिंपल. आता ही व्हेलॉसिटी जास्त आलेली आहे. ओके, सो डिफरन्स, सो RMS स्पीड मायनस ॲव्हरेज स्पीड म्हणूया आपण. सो RMS स्पीड इज वॉट 4.5 मायनस 4. सो इट बिकम्स 0.5 आणि युनिट काय राहील, किलोमीटर पर सेकंदच राहील. बघूया. सो 0.583 बी ऑप्शन आहे बघा. म्हणजे हे जर थोडंसं हे इन डिटेल केलं तर हे 4.5 अजून केलं तर होऊ शकतं, बट आपल्याला काही हरकत नाही. आपण ॲप्रॉक्सिमेट जे आन्सर आहे ते आपण इथं कन्सिडर करू शकतो. बघा, सो हे जे एवढे क्वेश्चन्स आहेत, अजून काही क्वेश्चन नाही. आता दुसरा जो पॉईंट आहे प्रेशरचा, त्याच्यावरती क्वेश्चन्स आहेत, त्यामुळे आता याच्यातले तरी क्वेश्चन संपलेले आहेत. म्हणजे जे काही आपण आज बघितलं, आजच्या पॉईंट्स रिलेटेड जे काही क्वेश्चन्स होते ते तरी संपलेले आहेत. ओके, सो थांबूया आपण इथपर्यंत. आय होप की एवढं आजच्या लेक्चरसाठी भरपूर झालं. स्टेप बाय स्टेप थोडाच आपण स्टडी करतो. हा सुद्धा लेंदी टॉपिक आहे. 8-10 लेक्चर्स यालासुद्धा लागू शकतात आणि पुढचाही तसाच 8-10 लेक्चर. त्यामुळे कदाचित हा या मंथ एंडच्या आतच आपला सगळा सिलेबस संपून जाईल. त्यामुळं थोडे पॉईंट्स, त्याच्या रिलेटेड काही क्वेश्चन्स, मग ते टेक्स्टबुकमधले अनसॉल्व्ड असतील किंवा CET रिलेटेडचे क्वेश्चन्स असतील, हे आपण बघूया. थोडंसं टॉपिक डिफिकल्टी आहे. बऱ्याचशा केमिस्ट्रीच्या कन्सेप्ट याच्यामध्ये येत आहेत, पण मी थोडंसं फिजिक्स रिलेटेड मी ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत शिकवलेलं आहे किंवा मी ज्या पद्धतीनं अभ्यास केलेला आहे तसं सांगायचा प्रयत्न करेन. काही गोष्टींमध्ये तुम्हाला केमिस्ट्री इम्पॉर्टंट ठरेल. तुमच्या पद्धती जर केमिस्ट्रीच्या वेगळ्या असतील तर काही हरकत नाही, पण काही फॉर्म्युलेज आहेत, काही कॉन्स्टंट व्हॅल्यूज आहेत, त्यांचं पाठांतर हे इथं करावं लागतं, तर त्या व्हॅल्यू आपल्याला लक्षात ठेवायला मदत होते. आणि CETसाठी तर ते जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं थोडंसं डिफिकल्टी लेवल जास्त असल्यामुळे याला जास्त वेळ द्या तुम्ही. आता आजच्या लेक्चरला जेवढं झालं तेवढं व्यवस्थित नोट्स काढायच्या, जे काय न्यूमरिकल झाले ते सगळे क्वेश्चन आन्सर करायचे, ते पुन्हा पाठांतर करा. हवं तर क्वेश्चन आन्सर समजून घ्या की हा क्वेश्चन आहे याचा आन्सर हे असं लिहिलं आहे, हा क्वेश्चन आहे याचा आन्सर असं लिहिलेलं आहे, आणि मग ते लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. बऱ्यापैकी सोप्या गोष्टी होऊन जातील. ओके, सो आपण थांबूया आजच्या लेक्चरला. पुढच्या लेक्चरला पुढचा प्रेशरचा एक पॉईंट आहे, रिलेशन आहे, डेरिवेशन आहे, ते घेऊया आणि मग त्याच्या रिलेटेड पुन्हा काही CETचे क्वेश्चन्स डिस्कस करूया. ओके, तोपर्यंत अभ्यास करा आणि काही शंका असेल तर डेफिनेटली विचारा. थँक्यू सो मच.